सुरुवातीला नाशिकमध्ये आल्यानंतर आम्ही रेंटने घर घेण्याचा विचार केला तेव्हा चंद्रवेल ही बागड प्रॉपर्टीचीच बिल्डिंग होती. त्या ठिकाणी आम्ही काही दिवस राहिलो. तिथलं वातावरण ॲटमॉस्फिअर एकदम प्लेझंट होतं आणि कन्स्ट्रक्शन बेसिकली खूप छान होतं. त्यामुळे जेव्हा स्वतःचं घर घ्यायचा विचार केला तेव्हा बागड प्रॉपर्टीचंच मधुबन पार्क जे एक्झॅक्टली बिहाइंड ऑफ द संकलेच्या हॉस्पिटल होतं तिथे आम्ही प्राधान्य दिलं आणि तिथे मग आम्ही काही दिवस राहिलो. त्यानंतर मुलं झाली आणि मग 2 BHK नंतर आमची रिक्वायरमेंट वाढत गेली आणि ती 3 BHK आली. मग त्यानंतर पुन्हा एकदा घराचा शोध सुरू झाला आणि प्राधान्य परत एकदा बागड प्रॉपर्टीजलाच दिलं गेलं. त्यामुळे गोविंदनगरपासून काही अंतरावर असलेल्या ब्लू बेल्स या बिल्डिंगमध्ये आम्ही 3 BHK हा फ्लॅट बुक केला. नाशिकमध्ये खूप मोठमोठ्या प्रोजेक्ट्स आहेत तर ते सगळे आम्ही व्हिजिट करून आलो आहे आणि तिकडे जे बघितलं आम्ही तर इतके मोठे प्रोजेक्ट्स ते मेंटेन होऊ शकत नाही. इतके मेंबर्स आहे इतक्या सगळ्यांना घेऊन ते मेंटेन होऊ शकत नाही. आणि असं शोधताना जेव्हा आम्हाला बागड प्रॉपर्टीजकडून मिळालं फ्लोअर प्लॅन मिळाला किंवा आम्ही सगळं लोकेशन बघितलं तर तो आम्हाला खूप आवडला. आणि विशेष म्हणजे घर जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा सगळ्यात पहिले मध्ये येतो तो व्यवहार. पण हा व्यवहार आम्हाला जेव्हा आम्ही फ्लॅट बुक केला तेव्हा तो कुठेच जाणवला नाही. इवन म्हणजे इतकी आपुलकी आणि इतकी माणसं चांगली मिळाली आम्हाला की टोकन देताना आम्ही दादासाहेबांचा नमस्कार घेतला आणि त्यांचे आशीर्वाद मिळाले आणि तशीच ती लोकं आजपर्यंत म्हणजे आम्हाला असं फील होत नाही आहे की आम्ही हा व्यवहार केला आहे. अगदी घराला घरपण मिळाल्यासारखं. जे मी नाशिक शहराच्या खूप धन्यवाद मानतो नाशिकच्या लोकांचे की ज्यांनी आम्हाला आज एवढं मोठं केलं आहे. आज आमच्याकडनं आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही याची मी सर्वांना खात्री देतो. धन्यवाद तुम्ही आमच्यावर जो विश्वास टाकला.